पनीर चिली पनीर बनवतो, ते पण ताईला आवडतं. आणि मम्मीला काय आवडतं माझ्या हाताचं तर ते नूडल्स आवडतात, चिली नूडल्स. कधी पण आपल्याला फ्राईड राईस, मशरूम राईस, गार्लिक राईस काही बनवायचं असेल तर 2:1 असतं. मी रेसिपीमध्ये जेवढं बनवू शकतो ना तेवढं कमीच तेल टाकतो. आता बघा मशरूम एकदम श्रिंक झाले, अर्धी वाटी पाव वाटी आणि पाव वाटी घेतलेला आपण. आता कॅमेरामॅन थोडा चेंज झाला इकडे, जर हात हलत असेल कारण कॅमेरा मम्मीने पकडलाय. मी खातो आणि मम्मीला पण देतो, पण मम्मीला हे सर्व कधी कधी आवडत नाही खायला. मम्मीला जबरदस्ती द्यायला लागतं सर्व. आणि भात बघा जास्त पण शिजला नाही आणि कमी पण शिजला नाही. मी ताईला देतो टेस्ट करायला. आणि कशी झाली खरं सांग, ते चायनीज सारखी वाटते का? आणि जर कॅमेरा हल्ला असेल त्या दोघांची चुकी आहे, माझी चुकी नाही. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. मी मशरूम फ्राईड राईस बनवणार आहे. खूप हेल्दी आहे, व्हेजिटेबल जास्त टाकले की ते राईस पण खूप हेल्दी होतात. आता बघा मशरूम फ्राईड राईस बनवण्यासाठी हे सर्व साहित्य दाखवण्याच्या अगोदर इथे मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलंय. हे तांदूळ चांगले धुवून घ्यायचे आणि 20 मिनिटं पाण्यातच ठेवायचे आपल्याला. 20 मिनिटं झाल्यावर हे असे बाहेर काढून ठेवायचे. आणि हे तांदूळ मी 1 वाटी घेतले बघा, ही 1 वाटी. हे अर्धा कप गाजर घेतलंय, अर्धा कप आपण शिमला मिरची घेतली आहे, ही पाव वाटी फरसबी घेतली आहे, ही पाव आपण कांद्याची पात घेतली आहे. आणि इकडे सोया सॉस, रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस. हे तर मी तुम्हाला एक रेशिओ सांगतो. कधी पण आपल्याला फ्राईड राईस, मशरूम राईस, गार्लिक राईस काही बनवायचं असेल तर 2:1 असतं. म्हणजे सोया सॉस कधी पण 2 चमचे घेतले की बाकी सर्व 1 चमचा घ्यायचं. सोया सॉस 2 चमचा, विनेगर 1 चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा, जर ग्रीन चिली सॉस असेल तो पण 1 चमचा घ्यायचा. मीठ चवीनुसार. आपल्याला हे लास्टला टाकायला काली मिरी घ्यायची, म्हणजे सर्व झाल्यावर भात टाकल्यावर ते टाकायला घ्यायचंय. आपल्याला पहिले हे तेल आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचंय. पहिला मशरूम फ्राय करायला आपल्याला तेल लागेल आणि मग नंतर भाजीपाला फ्राय करायला आपल्याला तेल लागेल. इथे बघा अर्धा कांदा घेतलाय, 3 ते 4 लसणाचे पाकल्या घेतलेत आणि हे आपल्याला 2 ते 3 मिरची घ्यायचे. आणि इकडे मशरूम चांगले धुवून कापून घेतले, हे 200 ग्राम घेतले. हे बघा आता इकडे आपलं पाणी बॉईल झालंय. आता त्या बॉइलिंग पाणीवरच आपल्याला हे जे आपलं तांदूळ घेतलेले भिजवलेले, जे 20 मिनिटं आपण भिजत ठेवलेले ते आपण त्याच्यात टाकायचे. आणि हे आपल्याला 10 मिनिटं पाण्यात शिजवायचे आपल्याला. आणि जरा ढवलून घ्यायचे आपण असे. आणि आता आपण हे ढाकून ठेवणार आहे आणि 10 मिनिटांनंतरच आपण हे खोलून बघणार आहोत. ह्याच्यात 2 चमचे तेल टाकतो. मी रेसिपीमध्ये जेवढं बनवू शकतो ना तेवढं कमीच तेल टाकतो. जेवढं कमी तेल वापरू शकतो तेवढंच कमी वापरतो मी. 2 मिनिटं पहिले हाय फ्लेमवर फ्राय करायचे आणि लास्टला 3 मिनिटं आपल्याला स्टीमर करायचे. त्याला 2 मिनिटं आपल्याला हे हलवतच राहायचे त्याचे, जोपर्यंत हे पूर्ण एकदम श्रिंक नाही होत, एकदम छोटे होतील बघा. आता तुम्ही बघा मशरूमला किती पाणी सुटलंय, तरी आपल्याला हाय फ्लेम मध्ये आपल्याला असे स्टीअर करत राहायचे ते. तर त्याला फक्त 2-3 मिनिटं असंच राहू द्या, म्हणजे हे सर्व पाणी इव्हॅपोरेट होईल. म्हणजे हे सर्व पाणी आटेपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आता. आणि मधून थोडंसं ढवलायचं, जास्त ढवल्यात नाही बसायचं, कारण जास्त ढवल्यात बसलं की ते पाणी लवकर आटणार नाही. बघा हे मशरूम मधलं तुम्हाला दिसत असेल आता पाणी काहीच उरलं नाही बघा. आणि याला बरोबर 5 मिनिटं लागली हे पूर्ण प्रोसेस होईपर्यंत. आता आपले मशरूम अजून जरा मी 1 मिनिट अजून जरा फ्राय करून घेतो, जरा अजून त्याची साईज छोटी होऊ द्या, म्हणजे ते खायला चांगले लागतील. आता बघा मशरूम एकदम श्रिंक झाले आणि मशरूम एकदम छोटे झाले. आता मी हे एका भांड्यात काढून घेतो आणि ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात तेल टाकून बाकीचे सर्व व्हेजिटेबल स्टीअर फ्राय करून घ्यायचे. ह्याच भांड्यात आता भांडा गरम आहे, आपल्याला ह्याच्यात 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालंय. कधी पण चायनीज मध्ये तुम्ही फ्राईड राईस बनवा, मशरूम राईस बनवा किंवा गार्लिक राईस बनवा, काही बनवा, आपण पहिलं गार्लिकच टाकतो तेलामध्ये आणि त्याला फ्राय करून घेणार. थोडासा कलर चेंज झाला गार्लिकचा, जरा गॅस स्लो करतो मी. त्याच्यानंतर आपल्याला आता मिरची टाकून घ्यायची ह्याच्यात. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर 2 टाका, जास्त पाहिजे असेल 2-3-4 असे टाकू शकता तुम्ही. गार्लिक फ्राय झाल्यावर दोन्ही टाईपचे ऑनियन आपल्याला त्यात टाकायचे, म्हणजे आपले हे नॉर्मल ऑनियन आणि आपल्या कांद्याची पात. तर हे आपल्याला थोडेसे, जास्त नाही, थोडेसे फ्राय करून घ्यायचे आपल्याला मीडियम गॅसवर. आता हे आपले कांदा आणि कांद्याचा पात थोडासा फ्राय करून घ्यायचा, जास्त पण फ्राय नाही करून घ्यायचंय. आणि ह्याच्यातच आता आपल्याला हे बाकीचे सर्व व्हेजिटेबल्स टाकायचे. पहिले मी गाजर टाकतो. हे आपण अर्धी वाटी गाजर घेतलंय, अर्धी वाटी पाव वाटी आणि पाव वाटी घेतलेलं आपण. हे अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची. आणि फरसबी तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेलं. आणि आता हे फरसबी टाकतो त्याच्यात. अजून पण जे काय तुम्हाला व्हेजिटेबल्स वापरायचे असतील ते तुम्ही वापरू शकता, म्हणजे तुम्ही वाटाणे, हिरव्या वाटाणे वापरू शकता, अजून काय काय व्हेजिटेबल्स असतात ते सर्व वापरू शकता तुम्ही. आणि हे आपल्याला आता ह्याच्यातच पूर्ण फ्राय नाही, थोडेसे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. थोडेसे म्हणजे 2-3 मिनिटं असं आपल्याला फ्राय करायचे ते याच तेलामध्ये.
आणि आपल्याला असं वाटलं की सर्व आता व्हेजिटेबल थोडे श्रिंक झाले, त्यानंतर आपण किंवा फ्राय झाले, त्यानंतर आपल्याला सर्व सॉसेस टाकायचे. आता कॅमेरामॅन थोडा चेंज झाला इकडे, जर हात हलत असेल कारण कॅमेरा मम्मीने पकडलाय, आणि जर एकदम शूट चांगलं करत असेल तर मम्मीला कमेंट मध्ये सांगा की तुम्ही चांगले कॅमेरामॅन पण बनू शकता. आणि आपलं फ्लेम हाय लो मिडियम असं करतच राहायचं. आपल्या गॅसवर आपले व्हेजिटेबल्स बघत आपल्याला चेंज करायचे फ्लेम. आता हीच रेसिपी बनवायची का ठरवली, कारण मी रोज घरी व्हेजिटेबल्स स्टीयर फ्राय करतच असतो. फक्त त्या स्टीयर फ्राय व्हेजिटेबल्स मध्ये आपल्याला नूडल्स टाकले की ते नूडल्स झाले, राईस टाकले की ते राईस झालं. आणि राईस पण काय किती सोपी प्रोसिजर आहे, 10 मिनिटं आपल्याला फक्त कुक करत राहायचं. कधी कधी आपल्याला सॅलड खायला आवडत नाही, पावसाचे आपल्याला बाहेरचे असे व्हेजिटेबल्स असे खायचे नसतात. मग तुम्ही काय करू शकता, असं ऑइलमध्ये थोडंसं स्टीयर फ्राय करून खाल्लं ना, मग ते व्हेजिटेबल सॅलड खूप चांगलं लागतं खायला. आणि मी नेहमी असे सॅलड खात राहतो. कधी मी खातो आणि मम्मीला पण देतो, पण मम्मीला हे सर्व कधी कधी आवडत नाही खायला. मम्मीला जबरदस्ती द्यायला लागतं सर्व हे. आता बघा हे आपले भाजीपाला बघा सर्व जास्त फ्राय नाही आणि कमी फ्राय नाही, एकदम मीडियम फ्राय झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मध्ये जागा करतो मी, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व सॉसेस आणि मीठ सर्व टाकून घ्यायचं. आणि हे बघा, आणि काली मिरी आणि मीठ आपल्याला परत लास्टला टाकायचं. आता ह्याच्यात मी हे 2 चमचे ब्लॅक सोया सॉस टाकतोय, 1 चमचा विनेगर आणि आपला 1 चमचा रेड चिली सॉस. आता हा 1 चमचा रेड चिली सॉस टाकतोय. तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल तरी पण तो तुम्ही 1 चमचा टाका, जास्त नका टाकू. आणि ह्याच्यातच थोडंसं चवीपुरतं मीठ टाकतोय मी. आणि हा मीठ मी परत टाकणार आहे, म्हणजे जेव्हा आपण तांदूळ टाकणार आहे ना लास्टला, त्यानंतर मी परत टाकणार आहे. आणि आता हे आपल्याला पूर्ण ढवळून घ्यायचं चांगलं, म्हणजे हे सर्व सॉसेस त्या आपल्या व्हेजिटेबलला सर्वांना लागले पाहिजे, तर त्याची टेस्ट एकदम चांगली लागते खायला. बघा आता आपले सर्व सॉसेस त्या व्हेजिटेबल्सला लागलेत. आता आपण ह्याच्यात आपण भात टाकूया. हा भात 10 मिनिटं बॉईल झाल्यावर त्याला मी वेगळं काढून घेतलं आणि त्याच्यावर मी थंड पाणी टाकलं, कारण ते जरा प्रोसेस त्याची थांबली पाहिजे गरम व्हायची. आता ह्याच्यात आपण भात टाकूया. आणि भात बघा जास्त पण शिजला नाही आणि कमी पण शिजला नाही, असं मीडियमच आपल्याला शिजवायचं कधी पण. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आणि लगेच होईल जर तुमच्याकडे साहित्य किंवा सर्व हे टाकलेलं असेल. आता ह्याच्यातच आपल्याला अर्धा चमचा, बघा हे काली मिरी पावडर हे अर्धा चमचा घेतलंय मी, हे अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यावर स्प्रिंकल करायचे. आणि थोडंसं ह्याच्यावरती अजून थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण ह्याच्या अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे. बस किती सोपी रेसिपी आहे, एकदम सोपी रेसिपी आहे जर तुमच्याकडे सर्व साहित्य कापलेलं असेल. आणि एक लक्षात ठेवा, आता जेव्हा तुम्ही आता ढवलाल हे, जेव्हा तुम्ही आता सर्व मिक्स कराल तर राईस तुटले नाही पाहिजे. थोडंसं ढवललंय मी. आता लास्टला ह्याच्यात कधी पण मशरूम टाकतो मी. तुम्ही राईस टाकायच्या अगोदर पण मशरूम टाकू शकता किंवा असं नंतर पण टाकू शकता. म्हणजे हे वरतून का टाकले, कारण ते वरतून जरा दिसतील चांगले अजून. चायनीज कॉर्नर मध्ये आणि आपल्या घरामध्ये जेव्हा आपण चायनीज बनवतो त्यामध्ये एक डिफरन्स काय असतो, तो म्हणजे फ्लेमचा. आपल्या घरी आपल्या गॅसचे फ्लेम तेवढे हाय नसतात, पण त्यांचे जे बर्नर्स असतात ना ते खूप हाय फ्लेमचे असतात. म्हणून त्यांचा भात ना लगेच एकदम आपला हे होतो, म्हणजे लगेच त्यांचा फ्राय होऊन येतो किंवा त्यांची रेसिपी लगेच बनतात. आता आपलं रेसिपी पण आपलं ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी इकडे गॅस बंद करतो आणि तुम्ही बघू शकता राईस बघा आणि त्यात व्हेजिटेबल्स बघा. राईसमध्ये व्हेजिटेबल्स असे दिसले पाहिजे. आता रेसिपी ऑलमोस्ट आपली एकदम रेडी आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये तुम्हाला खायला देतो, मी ताईला देतो टेस्ट करायला. हे बघा आपलं मशरूम फ्राईड राईस एकदम रेडी आहे. आता आपल्याकडे आता चायनीज बाउल तर नाही, म्हणजे ते ऍक्च्युली चायनीज दिसलं असतं, पण हे बघा ताटात बघा असं कसं वाटतंय. आता ह्याच्यासोबत तुम्ही आता रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस, ब्लॅक सोया सॉस किंवा शेजवान चिली सॉस, शेजवान सॉस घेऊन तुम्ही हे सर्व करू शकता. रेसिपीकडे खायची पण सुरुवात झाली आहे. आणि कशी झाली खरं खरं सांग, ते चायनीज सारखी वाटते का? गरम आहे, थांबा. आणि ताईला माझी फ्राईड राईस सोबत मी पनीर फ्राय पण करतो, पनीर चिली पनीर बनवतो, ते पण ताईला आवडतं. आणि मम्मीला काय आवडतं माझ्या हाताचं, तर ते नूडल्स आवडतात, चिली नूडल्स आणि चिली फ्राईड राईस. हे 3 वस्तू मी जास्त करून बनवायचो, पण आता चिली नूडल्स बंद केलेत. फ्राईड राईस किंवा बाकीचे सर्व सॅलेड्स हे सर्व मी बनवतो. ते पनीरचं आहे ना, ते एकदा बनवून दाखवेल, मस्त बनवते. हा, आणि तू खायला ये. आणि जर कॅमेरा हल्ला असेल त्या दोघांची चुकी आहे, माझी चुकी नाही. ते मम्मीने त्या लाईटीवर पण हात ठेवलेत वाटतं. काय नाही, बनवून बघा, मस्त एकदम. एकदम सोपं, एकदम सोपं, एवढं काय आहेच नाही. मम्मी तू खाऊन बघ.